ही बाम मच्छी आणि याला कोणी वायर पण बोलतं आणि बाम मच्छी आता आणली आम्ही आणि बारीक केली तुकडे याचे आणि याची मी तुम्हाला आज रेसिपी बनवून दाखवणार. अरे वायर मच्छी आहे बिना काट्याची, मुलं पण खाऊ शकतात, काटे बिलकुल नसतात याच्यात. आता मी तुम्हाला याची रेसिपी दाखवते. रेसिपीसाठी आपण हे 2 कांदे, 2 टमाटे, 4-5 हिरवी मिरची, जिरं, लसूण, कोथिंबीर, आलं आणि कढीपत्त्याची पानं घेतलेली आणि हे पेस्ट करत आहे मी. आता हे स्वाद थोडासा टाकलेला याच्यात आहे आणि मी याच्यात ही पेस्ट बनवत आहे. आता गॅस चालू केला आता आणि मसाला केला त्याच्यात एक कांदा टाकलेला आहे आणि हा पण कांदा आहे आणि टमाटर एक पेस्टमध्ये टाकलेला आहे आणि पेस्ट केलेली आहे आणि मीठ, हळद, तिखट तेल सुटत तर आपण परतून घ्यायचं. तेल सुटलं की याच्यात वार टाकून द्यायची आणि एक उकळी काढायची त्याची. खाण्यासाठी तयार. नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आपल्या मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता आपण याच्यात ते धुवून घेतलेली वायर मच्छी टाकून देत आहे आणि लई टेस्टी लागती मच्छी. कशासोबत खा तुम्ही, पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत. बिना काट्याची मच्छी असते, एकदम चांगली लागते. आणि आपल्याला जेवढा लागतो तेवढा रस्सा टाकायचा त्याच्यात. आपल्या पद्धतीने आपल्याला जसं बिना रश्श्याची खायची बिना रश्श्याची खाऊ शकतो, आज रश्श्याची खायची असते तर रश्श्याची पण खाऊ शकतो. मी रस्सा करत असते थोडंसं. फ्राय करू शकता आणि रश्श्याची पण करू शकता. 2 पद्धतीची भाजी करू शकता याची तुम्ही. ही आपली वायर मच्छी तयार झालेली आहे खाण्यासाठी. लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय.